नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण बनवणार आहे विदर्भ स्पेशल सांबार वडी। त्यासाठी आपल्याला एक मोठी कटोरी एक मैदा घ्यायचा आहे। त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ, एक मोठी वाटी आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर, अर्धा चम्मच जीरं, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच धनिया पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच मी सोप घेतली आहे, अर्धा लिंबूचा रस घ्यायचा आहे। त्यानंतर आपण एका कटोरीमध्ये मैदा टाकून घेऊ। त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे। भिजवताना आपल्याला थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे। घट्ट असा गोळा आपल्याला तो भिजवून घ्यायचा आहे। हवं तर तुम्ही यामध्ये 2 ते 3 चम्मच तेलाचं मोहन सुद्धा टाकू शकता। छान असा घट्ट असा गोळा आपला मळून तयार झाला आहे। याला थोडासा तेलाचा हात लावून आपण 15 ते 20 मिनिट झाकून ठेवू। आता आपण सारण तयार करून घेऊ। गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे। शेंगदाणे आपल्याला छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे। यानंतर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे। तीळ सुद्धा आपल्याला छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। शेंगदाणे आणि तीळ आपण मिक्सरमधून जाडसर काढून घेऊ। अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे आणि तीळ मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे। आता आपण फोडणी तयार करू। कढईमध्ये एक पळ मी तेल घातले आहे। यामध्ये मोहरी घालायची आहे। मोहरी सुद्धा आपली छान अशी तडतडत आहे। यामध्ये आता आपण जिरं घालू। थोडंसं परतून घेऊ। यामध्ये आपल्याला सोप थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे आणि ते यामध्ये टाकायचे आहे। त्यानंतर धनिया पावडर घातली आहे। यामध्ये मी 2 ते 3 चम्मच तीळ घातले आहे। यामध्ये आता लाल मिर्च पावडर टाकायची आहे। त्यानंतर हळद टाकायची आहे। छान असं आता आपण हे मिक्स करून घेऊ, परतून घेऊ। यामध्येच आता शेंगदाणे आणि तिळाचं जे आपण मिश्रण जाडसर काढून घेतलं आहे ते यामध्ये आता टाकायचे आहे। हे सुद्धा आपण छान असं परतून घेऊ। छान असं आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे। यामध्ये आता कोथिंबीर घालून घेऊ। हे सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये आता
लिंबाचा रस आपण टाकून घेऊ। त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आहे। तसेच अर्धा चम्मच मी साखर घातली आहे। पुन्हा हे छान असं आपण परतून घेऊ। 1 ते 2 मिनिटं झालेली आहे आणि आपलं छान असं सारण आता हे आपलं तयार झालं आहे। याला आता पातेल्यामध्ये आपण काढून घेऊ। आता आपला मैदा सुद्धा छान असा मळून तयार आहे। 15 ते 20 मिनिटं झाली आहे। याला पुन्हा थोडंसं मळून घेत आहे। आता याचे छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे। थोडंसं मैद्याचं घोळण घेऊन मी ते लाटत आहे। लांबट आकाराची आपल्याला याची पुरी लाटायची आहे। दोन्ही बाजूने आपल्याला ते लांबटच आकाराची लाटून घ्यायची आहे। पातळ अशी आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपली पुरी ही लाटून तयार झाली आहे। यामध्ये आता आपल्याला 1 ते 1.5 चम्मच सारण भरायचे आहे। याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे। सर्व कडेने आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला थोडी थोडी पाती ही दुमडून घ्यायची आहे। त्यानंतर वरून आपल्याला त्याची गुंडाळी करून घ्यायची आहे। गोल अशी गुंडाळी करून आपल्याला त्याचा छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि हाताने हलका दाब देऊन त्याचा छान असा रोल करून घ्यायचा आहे। कळ्या सुद्धा आपल्याला त्याच्या छान अशा दाबून घ्यायच्या आहेत। अशाच प्रकारे दुसरी सुद्धा मी पुरी तुम्हाला लाटून दाखवत आहे। लांबट आकाराची आपल्याला ही पाती लाटून घ्यायची आहे। यामध्ये आता आपल्याला सारण भरायचं आहे। आपल्याला सर्व बाजूने त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे। दोन्ही साईडने आता थोड्या थोड्या पाती आपल्याला दुमडून घ्यायची आहे। आता वरील बाजूने आपल्याला त्याचा गुंडाळी करून घ्यायची आहे आणि त्याचा छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे। हाताने हलका दाब देऊन आपल्याला त्याचं सांबार वडी छान अशी तयार करून घ्यायची आहे। अशाच प्रकारे आणखी एक तुम्हाला सांबार वडी बनवून दाखवते। आता कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे। मध्यम आचेवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे। तेल आपले गरम झाले आहे। यामध्ये आता सांबार वडी टाकून घेऊ। एका बाजूने छान अशा झाल्यानंतरच आपण त्या
परतून घेऊ. एका बाजूने त्या झाल्या आहेत. आता दुसऱ्या बाजूने आपण त्या परतून घेऊ. छान असा त्यांना लालसर कलर येईपर्यंत आपल्याला त्या सर्व बाजूने तळून घ्यायचे आहे. छान अशा कुरकुरीत त्या आपण तळून घेऊ. मध्यम आचेवरच आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त हाय फ्लेमवर आपण तळून घेतल्या तर त्या आतमध्ये कच्च्या राहू शकतात. यासाठी आपल्याला त्या मध्यम आचेवर तळून घ्यायच्या आहे. त्या आपण ताकाचा मठ्ठा किंवा टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकतो. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. अशाच साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.